हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे निखिल जाधव आणि तुम्ही पाहतात आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे निखिल जाधव क्रिएशन। मित्रांनो, चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपण रोज मराठीमध्ये घेऊन येत असतो। आणि मित्रांनो, आजची जी आपण व्हिडिओ केली आहे ती खूप इझी स्टेपमध्ये केलेली आहे आणि स्टेप बाय स्टेप मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेले आहे की अशी व्हिडिओ कशा प्रकारे बनवली जाते। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला DM करू शकता। तिकडे मी तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल। आणि मित्रांनो, तुम्हाला PNG आणि मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता। त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल किंवा तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल ते नाव सर्च करू शकता। तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। जे काइनमास्टर यूज करतो जे मोड APK आहे मित्रांनो, जे मोड APK आपण यूज करतो ते आपल्या प्ले स्टोरला अवेलेबल नाही, कारण की मित्रांनो जे आपण काइनमास्टर यूज करतो त्यामध्ये जे इफेक्ट असतात ते सर्व तुम्हाला अनलॉक मिळतील। आणि जो आपण व्हिडिओ सेव्ह करतो त्यामध्ये जो वॉटरमार्क असतो तो सुद्धा दिसणार नाही, कारण की मित्रांनो आपण जे प्ले स्टोरवरून डाउनलोड करतो त्यामध्ये जे इफेक्ट असतात ते अनलॉक मिळत नाही। आणि आपण व्हिडिओ सेव्ह करतो तेव्हा जो काइनमास्टरचा वॉटरमार्क असतो तो सुद्धा दिसतो। तर तुम्हाला ते सगळं नको असेल तर तुम्ही आपलं काइनमास्टर यूज करू शकता। त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल, तिकडून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं। आणि मित्रांनो, काही 3 दिवस झाले आपली व्हिडिओ येत नव्हती, कारण की आपला जो नेटवर्क इश्यू आहे तो खूप प्रॉब्लेम होता, त्यामुळे आपली व्हिडिओ येत नव्हती। त्यामुळे मित्रांनो सॉरी। तर मित्रांनो, चला आता जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूया। तर मित्रांनो, इथं आयकॉनवर क्लिक करायचं आणि 1 बाय 1 आपल्याला हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो आपल्याला मीडियामध्ये जायचं आहे आणि ब्लॅक कलरचा जो एक ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड आहे तो आपल्याला घेऊन टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आणि त्याची ड्युरेशन आपल्याला 8.5 इतकी करून टाकायची किंवा 8.4 इतकी करून टाका। तर मी इथून 8.5 इतकी करून टाकल्यानंतर इथं परत मित्रांनो आपल्या मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो जो आपल्या व्हिडिओचा फोटो आहे त्याला आपण ॲड करून घ्यायचं आहे। ॲड केल्यानंतर मित्रांनो त्यावर आपल्याला क्लिक करायचं आणि क्रॉपिंग ऑप्शनमध्ये जाऊन त्याला इक्वल करून टाकायचं। त्यामुळे मित्रांनो जो आपला फोटो आहे तो नीट हलणार नाही आणि त्याला मित्रांनो झूम करून नीट सेट करून टाकायचं आहे। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जो मी तो नीट सेट करून टाकला आहे। आणि त्यानंतर मित्रांनो त्यावर त्याची परत एकदा क्लिक करून आपल्या त्याची ड्युरेशन वाढवून टाकायची। तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण वाढवून टाकूया। त्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला व्हाईट कलरचं जे पॉईंट दिसतो त्यावर क्लिक करायचं आहे। मित्रांनो तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे, तो तुम्ही गेटमोरवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे। मित्रांनो तुम्हाला जो गेटवरून सापडत नसेल तर त्याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही तो पाहून ॲड करून घ्यायचा आहे। त्यामध्ये क्लिक करून मित्रांनो त्यावरचा थर्डवाला जो टेम्पलेट आहे तो ॲड करून घ्यायचा आणि मित्रांनो त्याची ड्युरेशन आपल्याला 1.5 इतकी करून टाकायची। तर मित्रांनो अशा प्रकारे 1.5 इतकी करून टाकल्यानंतर मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला मित्रांनो एक ब्लॅक कलरचा जो शॅडो PNG त्याला आपल्याला ॲड करून घ्यायचा आणि त्याची ड्युरेशन आपल्याला पूर्ण व्हिडिओ इतकी करून टाकायची आहे। मित्रांनो अशा प्रकारे करून टाकल्यानंतर इथून त्याला असं गोल फिरून घ्यायचं आणि त्याला आपल्याला मोठं करून टाकायचं आहे। तर अशा प्रकारे मोठं करून टाकल्यानंतर मित्रांनो त्याला असं खाली सरकून इथं खाली करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे खाली करून घेतल्यानंतर इथं ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याला मल्टिपल करून द्यायचं आहे। तर अशा प्रकारे मल्टिपल करून घ्या। त्यानंतर मित्रांनो लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला जर टेक्स्ट इफेक्टवाला जो व्हिडिओ आहे त्याला आपण ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो तो टेक्स्ट इफेक्ट ॲड केल्यानंतर मित्रांनो त्याच्या अगोदरचा जो ब्लॅक कलरचा पार्ट आहे तो तुम्हाला इकडून रिमूव्ह करून टाकायचा आहे। तर तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे तो जो ब्लॅक कलरचा पार्ट आहे तो रिमूव्ह करून टाकणार आहे। तर मित्रांनो त्यावर क्लिक करून आपल्या इथं कैचीचं ऑप्शन दिसेल त्यामध्ये जाऊन त्याला अगोदरचा पार्ट आपण रिमूव्ह करून टाकून द्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो परत त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, इथं ब्लेंडिंग मोड दिसते त्यामध्ये जाऊन तुम्हाला स्क्रीनवर करून टाकायचं आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही स्क्रीनवर करून टाका। त्यानंतर मित्रांनो जिथून आपला ब्लॅक कलरचा सुरुवातीचा जो पार्ट आहे तो संपेल तिथून आपल्याला त्याला 2 पार्टमध्ये डिवाइड करून टाकायचं। 2 पार्टमध्ये डिवाइड करून टाकल्यानंतर मित्रांनो त्याचा सेकंड जो पार्ट आहे त्याला घ्यायचा आणि मित्रांनो इथं आपल्याला इथं खाली बरोबर नीट त्याला ॲड करून टाकायचं। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ॲड करून टाकल्यानंतर इथं इन ॲनिमेशन जे दिसते त्यामध्ये जाऊन तुम्हाला इथं रबर स्टॅम्पचं जे शेवटचं ॲनिमेशन दिसते त्याला घेऊन टाकायचं आणि त्याची ड्युरेशन त्याला आपल्याला 0.5 इतकी करून टाकायची। अशा प्रकारे करून टाका। त्यानंतर मित्रांनो जो पुढचा जो इफेक्ट आहे म्हणजे जो पुढचा जो आपला टेक्स्ट इफेक्ट PNG आहे त्याला आपल्याला घेऊन अशा प्रकारे मोठं करून टाकायचं आहे। मित्रांनो तुम्ही त्याला मोठं करून नीट अशा प्रकारे सेट करून घ्या जसं मी केलं आहे। त्यानंतर मित्रांनो आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला जे एक ओव्हरले इफेक्ट आहे त्याला आपण ॲड करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो जो इथून मी जो ओव्हरले इफेक्ट आहे त्याला ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो इथं ब्लेंडिंग मोड जे बॉक्स आयकन दिसते त्यामध्ये जाऊन त्याला फिट टू स्क्रीन करून टाकायचं। इथं ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याला स्क्रीनवर करून टाकायचं, त्यामुळे जो आपला इफेक्ट आहे तो परफेक्ट दिसेल। तर तुम्ही एकदा पाहून घ्या की तो आपला इफेक्ट आहे तो कशा प्रकारे लागलेला आहे।
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जो आपला इफेक्ट आहे तो लागलेला आहे. मित्रांनो जर तुम्हाला वाटत असेल की आपले जे टेक्स्ट पेन येतो मधोमध लागला नाही तर त्याला नीट आपण सेट करून घेऊया एकदा. तो माझा जरा वेगळा चुकीचा लागला होता, त्यामुळे मी त्याला एकदा नीट परत एकदा सेट करून टाकतो. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे नीट सेट करून घ्या. मित्रांनो थोडं आपण त्याला वर करून घेऊया. अशा प्रकारे त्याला सेट करून घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला परत लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं. मित्रांनो मी जे एक ब्लॅक कलरची जी एक व्हिडिओ देईल ती ॲड करून घ्यायची आहे. मित्रांनो तिथं जे कैचीचं ऑप्शन दिसते त्यामध्ये जाऊन त्याला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओमध्ये करून घ्या आणि तिला डिलीट करून घ्यायचं आहे. तर इथून आपलं जे डिलीटचं ऑप्शन आहे त्यामध्ये करून घ्यायचं आहे. मित्रांनो जे आपलं व्हिडिओचं सॉन्ग आहे ते खाली येऊन जाईल. तर मित्रांनो इतकं झाल्यानंतर मित्रांनो आपल्या व्हिडिओचे जितकं सॉन्ग आहे तिथपर्यंत आपलं जो स्टेटस आहे तो पाहिजे, त्यामुळे आपण फोटोवर क्लिक करून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपण रिमूव्ह करून घ्या. तर इथून सगळा पार्ट त्याचा एक्स्ट्रा रिमूव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्हाला एकदा दाखवून देतो की आपली व्हिडिओ कशा प्रकारे झालेली आहे. त्याआधी मित्रांनो आपल्याला व्हिडिओची जी बॉर्डर आहे त्याला ॲड करून घ्यायची आहे. त्यासाठी लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो जे आपल्या व्हिडिओची बॉर्डर आहे त्याला आपण ॲड करून घ्यायची आणि त्याची ड्युरेशन पूर्ण व्हिडिओ इतकी करून टाकायची. आणि मित्रांनो बाहेर येऊन त्याला ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याला स्क्रीनवर करून टाकायचं आहे. आणि मित्रांनो जर तुमच्याकडे तुमचा जो लोगो असेल त्याला पण तुम्ही ॲड करून घ्यायचं. मित्रांनो जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर त्यावर पण आपण व्हिडिओ केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल किंवा तुम्ही जे आपलं आय बटन असेल त्यावर मिळून जाईल, तिकडून तुम्ही बघून करू शकता. तर मित्रांनो आपला जो लोगो आहे तो इथं आपण अशा प्रकारे ॲड करून घेऊया आणि इथं कोपऱ्यात ॲड करून घेतल्यानंतर त्याला थोडंसं आपण मित्रांनो मोठं करून नीट इथं सेट करून टाकायचं आहे. तर तुम्ही पण मित्रांनो अशा प्रकारे सेट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो जो आपला जो फोटो आहे तिथं येऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तो आपला जो फोटो आहे तिथं येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये जाऊन आपल्याला ब्लॅक कलरचा एक PNG जो बॅकग्राऊंड आहे तो घेऊन टाकायचा आहे. तिथं जो बॉक्सचा आयकन आहे त्यामध्ये जाऊन फिट टू स्क्रीन करून मित्रांनो त्याची ड्युरेशन आपल्याला पूर्ण व्हिडिओ इतकी वाढून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो ओपेसिटीमध्ये जाऊन आपल्याला त्याची ओपेसिटी जी आहे ती कमी करून घ्यायची आहे आणि जे ओव्हरले ॲनिमेशन आहे त्याला आपल्याला फ्लिकर हे देऊन टाकायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे फ्लिकर ॲनिमेशन देऊन टाकून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला मी एकदा दाखवून देतो की आपली व्हिडिओ कशा प्रकारे झालेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आजची व्हिडिओ आपली झालेली आहे. मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. आणि मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे बाजूचं बेल आयकॉन असतं त्याला ऑलवर करून ठेवा, कारण की अशाच ज्या मी व्हिडिओ टाकतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिली मिळेल. तर मित्रांनो इथं शेअरचं ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करून तुम्हाला ज्या क्वालिटीमध्ये व्हिडिओ सेव्ह करायचे त्या क्वालिटीमध्ये व्हिडिओ सेव्ह करून घ्या.